हाय फ्रेंड्स, आज माझे हस्बंड तुम्हाला दाखवत आहेत आल्याचा चहा थोड्या वेगळ्या पद्धतीने. तर त्यासाठी पातेल्यामध्ये 2 कप पाणी घालू. त्यानंतर 1 इंच आले किसून घालू आणि आता 2 मिनिटे छान उकळून घेऊ. अशा प्रकारे आले प्रथम पाण्यात उकळून घेतल्यामुळे पाण्यामध्ये आल्याचा छान फ्लेवर उतरतो आणि चहा टेस्टी होतो. आता यामध्ये 2 टीस्पून चहा पावडर, दोन टेबलस्पून साखर आणि आता 1 ते 1.5 मिनिट परत चहा उकळून घेऊ. चहाला छान उकळी येत आहे. आता यामध्ये घालू अर्धा कप दूध आणि 10 ते 20 सेकंद उकळून घेऊ. आता छान उकळी येत आहे. आपण चहा गाळून घेऊ. तर इथे रेडी आहे माय हस्बंड स्पेशल आल्याचा चहा. नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.